नमस्कार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण ग्रामपंचायतवरती पण लोन सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये 5वा फ्लोअर जरी असेल तरी आपल्याकडे साधारणतः 9.5 ते 10% रेट सुरू आहेत. त्याच्यामध्ये सँक्शन प्रॉपर्टी असेल तर 7.5% रेट सुरू आहे आणि हे सर्व रेट हे रिड्युसिंग आहे. त्याच्यामध्ये सिव्हिल आपलं 600 असेल किंवा 650 असेल तरी पण आपण त्याला लोन प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये एखादं सेटलमेंट जरी असेल तरी आपण लोन प्रोव्हाइड करतो. त्याच्यासाठी आपलं जे ऑफिस आहे संभाजीनगर व्यापार संकुल धनकवडी येथे आहे. आपला ऑफिसचा जो नंबर आहे 9764111727. तरी आपल्याला विनंती आहे एकदा आपण माझ्या ऑफिसला येऊन इथे भेट द्या. बालाजी फायनान्शियल सर्व्हिस इथे आपल्याला पर्सनल लोन, बिझनेस लोन, होम लोन, मॉर्गेज लोन सर्व प्रकारचे लोन अवेलेबल आहेत आणि तेही एकाच ठिकाणी. त्याच्यामुळे आजच भेट द्या. आपल्या एकच ब्रांच आहे आपल्या पुण्यामध्ये, ते धनकवडी येथे आहे, जेथे आपल्याला सर्व सोयी एका ठिकाणीच आपल्याला भेटेल. धन्यवाद.